बसते टुंबुर वाजते शंकर तपाला बसते पहिला सोमवारी बेलबाई तीनही पानाचं बेलबाई देवाला वायाचं बेलबाई नेमान वायाचं डमडम टंबर वाजते शंकर तपाला बसते टुंबुर वाजते शंकर तपाला बसते चौथ्या सोमवारी बेलबाई 11व्या पानाचं चौथ्या सोमवारी बेलबाई 11व्या पानाचं बेलबाई देवाला वायाचं बेलबाई नेमान वायाचं डमडम टंबर वाजते शंकर तपाला बसते टुंबुर वाजते शंकर तपाला बसते 7व्या सोमवारी बेलबाई 21 पानाचं 7व्या सोमवारी बेलबाई 21 पानाचं बेलबाई देवाला वायाचं बेलबाई नेमान वायाचं डमडम टंबर वाजते शंकर तपाला बसते टुंबुर वाजते शंकर तपाला बसते 12व्या सोमवारी बेलबाई 51 पानाचं 12व्या सोमवारी बेलबाई 51 पानाचं बेलबाई देवाला वायाचं बेलबाई नेमान वायाचं टमटम टंबर वाजते शंकर तपाला बसते टुंबुर वाजते शंकर तपाला बसते 16व्या सोमवारी बेलबाई 108 पानाचं 16व्या सोमवारी बेलबाई 108 पानाचं बेलबाई देवाला वायाचं बेलबाई नेमान वायाचं टमटम टंबर वाजते शंकर तपाला बसते टुंबुर वाजते शंकर तपाला बसते भोलेनाथ की शिवशंकर की